खिलारी आई केअर चष्मे वाले डॉक्टरांकडून संपूर्ण डिजिटल नेत्र तपासणी चष्मे आणि सनग्लासेस 295 रुपयांपासून सुरू. पत्ता शॉप नंबर 1 जोशी प्लाझा इमारत संगमनेर बस स्टँडच्या बाजूला संगमनेर 0-24-25-22-37-52 89-56-333-888. पेट्रोल डिझेलसह भरमसाठ वाढलेल्या महागाईच्या निषेधार्थ संगमनेर तालुक्यामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला असून खोटी आश्वासनं देणाऱ्या सरकारचे आजचे दिन कुठे हरवले असा सवाल करताना महागाईनं सर्वसामान्यांचे मोठे हाल झाले असून जनता सरकारला वैतागली असल्याची टीका काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य काँग्रेस नेते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी भाजपा सरकारवर केली आहे. संगमनेरमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि समविचारी मित्र पक्षांच्या वतीनं महागाईच्या निषेध मोर्चात ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्षा दुर्गा तांबे तालुकाध्यक्ष बाबा ओहोळ राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष आबासाहेब थोरात शहराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक दिलीपराव शिंदे सभापती कोकणे अर्चना बालोडे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करत भाजपा सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली आणि प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. केंद्र आणि राज्यामधील भाजपा सरकार खोटारड आहे. भाववाढ करून गोरगरिबांना लुटायचं आणि श्रीमंतांना आणखी मोठं करायचं हा एकच उद्योग त्यांचा आहे अशी टीका यावेळी राष्ट्रवादीचे आबासाहेब थोरात यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस मनसे आरपीआय व मित्र पक्षांनी आज संपूर्ण भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. या मोदी सरकारने म्हणजे आपली जी चुलीवरची जी भाकरी आहे ती आज करपण्याची पाळी आलेली आहे. त्या ठिकाणी ना रॉकेल ना पेट्रोल ना डिझेल याची दरवाढ गॅसचे सिलेंडर इतकी भरमसाठ याच्यामध्ये केलेली आहे का आज त्या गृहिणीला एखाद्या सामान्य कुटुंबाला आज आपलं कुटुंब कसं चालवायचं कुटुंबाची जी उपजीविका आहे जे राशन आहे त्याचा सुद्धा इतक्या भरमसाठ प्रमाणामध्ये भाववाढ झालेली आहे. त्याच्यामुळं आज संपूर्ण भारत बंदचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पाहतो ना उसाला भाव ना शेतीमालाला कुठल्या याला भाव ना दुधाला भाव कुठल्याही याच्यामध्ये ज्या ठिकाणी या सरकारने ज्या वेळेस एक्सपोर्टची परवानगी म्हणजे त्यांनी द्यायला पाहिजे होती आणि शेतकऱ्यांना जे उसाचे आणि दुधाचे भाव जे वाढण्याचं जे या ठिकाणी स्वप्न शेतकऱ्यांनी पाहिलं होतं मात्र त्या ठिकाणी कांदा असो ऊस असो साखर असो कुठल्याही याच्यामध्ये त्यांनी ते धोरण धुळीस मिळवलं आणि त्याच्यामुळे आज संपूर्ण भारत आज शेतीमालाला कुठला भाव नसताना आणि या ठिकाणी जे पेट्रोल डिझेलचे पूर्वी तर या सरकार म्हणजे या काँग्रेसच्या राजवटीमध्ये 103 रुपये डॉलर बॅरलचा भाव असताना सुद्धा कधी एवढे पेट्रोलचे दर कमी झालेले नव्हते मात्र आज 70-72 डॉलरचा भाव असताना सुद्धा आज या ठिकाणी आपण पाहतो का पेट्रोल डिझेल हे जवळजवळ 85-90 घरात गेलेलं आहे. तर अशी एक दयनीय अवस्था या संपूर्ण सामान्य जनतेची या सरकारने केलेली आहे. भाववाढीमुळे सर्वसामान्य माणूस हवालदिल झाला असून भाजपा हा फक्त श्रीमंतांचा पक्ष असल्याची टीका नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी केली. संपूर्ण समाजामध्ये जो गरीब समाज आहे त्यांना अतिशय जगणं अवघड झालेलं आहे. GST मुळं नोटाबंदीमुळं व्यापाराची परिस्थिती अतिशय कठीण झालेली आहे. ज्यांचे छोटे छोटे व्यापार आहे त्यांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यांचा रोजचा जो व्यापार आहे तो संपूर्णपणे जवळजवळ बंद पडत चाललेला आहे. आणि जे मोठे मोठे धनाटे असे जे इंडस्ट्रियलिस्ट आहे त्यांची मात्र प्रगती होत आहे. अशा या 4 वर्षामध्ये या सरकारने आजचे दिन असे आपल्या सर्वांना एक भविष्य वर्तवलं परंतु त्याप्रमाणे कुठली गोष्ट होत नाही. संपूर्ण जीवन जगणं हे अवघड झालेलं आहे आणि म्हणून आज संपूर्ण भारत बंदचं आव्हान काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी पक्ष आणि मित्र पक्षांच्या वतीने संपूर्ण भारत बंद केलेला आहे. अनेक भूलथापा देऊन सत्तेवर आलेलं हे भाजपा सरकार असून आता त्यांचे आजचे दिन हरवले का? नोटाबंदी आणि GST च्या आत्मघातकी निर्णयामुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. देशाचा कणा असलेली अर्थव्यवस्था नीरव मोदी मल्ल्या अशांनी खिळखिळी केली. सरकार दररोज पेट्रोल डिझेलची दरवाढ करतंय. इंधन दरवाढीमुळे सर्वत्र महागाई वाढली आहे. लवकरच पेट्रोल 100 गाठेल अशी अवस्था निर्माण झाली आहे.
डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाची मोठी घसरण होतीये. या सगळ्यामध्ये सर्वसामान्य नागरिक भरडला जातोय. सरकार अर्थव्यवस्थेचा तोटा भरून काढण्यासाठी पेट्रोल डिझेलवर भरमसाठ कर लावतंय, असं यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. जे भाजप सरकार आलं आणि त्या भाजप सरकारने खोटी आश्वासनं दिली, लोकांची दिशाभूल केली, सत्तेवर आली, परंतु सत्तेवर आल्यानंतर आश्वासनं तर पाळली नाही, उलट तर नोटाबंदी असेल किंवा GST असेल याचा परिणाम संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था मोडीत निघाल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि याचा परिपाक आपल्याला दिसतो आहे की डॉलरच्या तुलनेमध्ये रोज रुपयाची किंमत कमी होत असताना आपल्याला दिसते. हे अर्थव्यवस्था मोडीत निघाल्याचं लक्षण आहे. बँका 11,00,000 कोटी रुपयाच्या तोट्यामध्ये आहेत. बँकांचे कर्ज बुडून मल्ल्या मोदी बाहेर पळून गेलेले आहेत. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर आणखी मोठे अस्वस्थ निर्माण याकरता झाली आहे की पेट्रोलचे दर लवकरच 100 गाठतील काय, सेंचुरी करतील काय, ही परिस्थिती आहे. डिझेलचे दर रोज वाढत आहेत आणि त्याचा परिणाम संपूर्णपणे बाजारपेठेमध्ये महागाई वाढण्यात आणि सर्वसामान्य माणसाचं जीवन कठीण होण्यामध्ये होते आहे. म्हणून ह्या जी अर्थव्यवस्थेचं महत्त्वाचं गोष्ट होती, जो कणा असतो सगळ्या देशाचा, तो आज मोडलेला दिसतो आहे आणि याचा निषेध आम्ही संपूर्ण देशामध्ये करतो आहोत. आणि म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी, मित्रपक्ष सर्व एकत्र आलोय आणि त्यांनी हा बंद संपूर्ण देशामध्ये पाळला जातो आहे. हा मोर्चा शासनाचा धिक्कार करत प्रांताधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. तर यावेळी साहेबराव सोनवणे यांनी निवेदन स्वीकारलं. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बंदमुळे सर्व व्यापारी, नागरिक, महिला यांनी मोठा सहभाग घेतला. सर्व बाजारपेठा आणि दुकानं बंद होती, तर नेहमी वर्दळीचे रस्ते ओस पडले होते. तर तळेगाव, साकूर, निमोण, धांदरपळ, घारगाव, आश्वी, चंदनापुरी, वडगाव या गावांमधील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. सुखदेव गाडेकर, सी न्यूज मराठी, संगमनेर.